नमस्कार मित्रांनो, फ्रॉस्ट फ्री रेफ्रिजरेटर किंवा ज्याला आपण नो फ्रॉस्ट रेफ्रिजरेटर असंही म्हणतो. आता फ्रॉस्ट इव्हापोरेटर कॉईलवर जो बर्फ जमा होतो त्याला आपण काय म्हणतो, फ्रॉस्ट असं म्हणतो. आता हा जो फ्रॉस्ट जमा होतो तर याचं महत्त्वाचं कारण म्हणजेच त्या ठिकाणी त्या इव्हापोरेटरचं तापमान जे आहे ते 0 डिग्री सेंटीग्रेडपेक्षा कमी आहे. त्यामुळं त्या स्पेसमधील जे काय मॉइश्चर असेल तर ते काय होतं, तर ते कंडेन्स होऊन त्या ठिकाणी त्या इव्हापोरेटर कॉईलवर फ्रीज होऊन बसतं. आता हा जो फ्रॉस्ट आहे हा ठराविक दिवसानंतर ठराविक वेळानंतर आपल्याला काढून टाकावा लागतो. जर या फ्रॉस्ट प्रमाणापेक्षा जास्त वाढला तर अशा वेळी त्या मशीनची कूलिंग कॅपॅसिटी जी आहे तीही कमी होते आणि त्याचबरोबर कॉम्प्रेसरकडं लिक्विड रेफ्रिजरंट जाण्याची शक्यता जास्त असते. तर अशा कंडिशनमध्ये तो जो जमा झालेला जो बर्फ आहे तो आपल्याला ठराविक वेळानंतर काढून टाकावा लागतो, ज्याला आपण डिफ्रॉस्टिंग असं म्हणतो. आता या फ्रॉस्ट फ्री रेफ्रिजरेटरमध्ये की जो जमा झालेला जो बर्फ आहे, फ्रॉस्ट आहे, तो ठराविक वेळानंतर ॲटोमॅटिकली काढून टाकला जातो आणि तो जो इव्हापोरेटर आहे तो इव्हापोरेटर फ्रॉस्टपासून फ्री ठेवला जातो. त्यामुळे त्याला आपण काय म्हणतो, फ्रॉस्ट फ्री रेफ्रिजरेटर असं म्हणतो. त्याचबरोबर ह्याला आपण नो फ्रॉस्ट रेफ्रिजरेटर असंही म्हणतो. नो फ्रॉस्ट म्हणजे त्या ठिकाणी फ्रॉस्ट जमा होतो, परंतु तो जमा झालेला जो फ्रॉस्ट आहे तो ठराविक वेळानंतर त्या ठिकाणी काढून टाकून पुन्हा ती कॉईल जी आहे ती कॉईल क्लिअर केली जाते. त्यामुळे ह्याला आपण काय म्हणतो, नो फ्रॉस्ट रेफ्रिजरेटर असं म्हणतो. त्यानंतर रेफ्रिजरेटर बॉडी आणि टेम्परेचर. आता फ्रॉस्ट फ्री रेफ्रिजरेटर जे बाजारामध्ये आपल्याला मिळतात ते डबल डोअर आणि ट्रिपल डोअर अशा दोन ऑप्शन्समध्ये येतात. जे डबल डोअर फ्रॉस्ट फ्री रेफ्रिजरेटर आहेत त्यामध्ये एक कंपार्टमेंट आहे ते फ्रीजर कंपार्टमेंट येतं आणि दुसरं जे आहे ते रेफ्रिजरेटर कंपार्टमेंट. आता या ठिकाणी फ्रीजर कंपार्टमेंट जे आहे त्याचं टेम्परेचर जे आहे हे बिलो 0 डिग्री सेंटीग्रेड असतं आणि रेफ्रिजरेटर कंपार्टमेंट जे आहे त्याचं टेम्परेचर जे आहे ते अबाव 0 डिग्री सेंटीग्रेड असतं. आणि जे ट्रिपल डोअर फ्रॉस्ट फ्री रेफ्रिजरेटर आहेत त्यामध्ये 3 कंपार्टमेंट आहेत. पहिलं जे कंपार्टमेंट आहे ते फ्रीजर कंपार्टमेंट, त्यानंतर दुसरं कंपार्टमेंट येतं रेफ्रिजरेटर कंपार्टमेंट आणि तिसरं कंपार्टमेंट येतं व्हेजिटेबल कंपार्टमेंट. आता या ठिकाणी रेफ्रिजरेटरची बॉडी म्हटलं की त्याची आउटर बॉडी MS पासून बनवतात, वेल पेंट असते. इनर बॉडी जी आहे ती प्लास्टिकपासून बनवलेली असते. आता या ठिकाणी इनर बॉडी आणि आउटर बॉडी या दोघांच्यामध्ये जे इन्सुलेटिंग मटेरियल वापरलेलं आहे त्याला आपण पफ असं म्हणतो, म्हणजे पॉलियुरेथिन फोम हे इन्सुलेटिंग मटेरियल वापरलेलं आहे. आता आपल्यासमोर जी आकृती आहे ती डबल डोअर फ्रॉस्ट फ्री रेफ्रिजरेटरची आहे. त्यामध्ये जे फ्रीजर कंपार्टमेंट आहे त्या फ्रीजर कंपार्टमेंटसाठी वेगळं असं फ्रीजर डोअर येतं की ज्या ठिकाणचं टेम्परेचर जे आहे ते -18 डिग्री सेंटीग्रेड ते -20 डिग्री सेंटीग्रेड इतकं असतं. की जे पदार्थ आपल्याला फ्रीज करायचे आहेत किंवा फ्रीज करून ठेवायचे आहेत, उदाहरणार्थ फ्रोझन फूड्स आपण ज्याला म्हणतो, तर ते सगळे पदार्थ आपण काय करतो, फ्रीजर कंपार्टमेंटमध्ये ठेवतो. आणि त्यानंतर दुसरं जे कंपार्टमेंट आहे रेफ्रिजरेटर कंपार्टमेंट की ज्याचं तापमान जे आहे ते अबाव 0 डिग्री सेंटीग्रेड आहे. त्यामध्ये ॲडजस्टेबल शेल्फ जे आहे ज्या ठिकाणी आपण प्रोडक्ट ठेवतो त्या ठिकाणचं तापमान जे आहे ते 5 ते 7 डिग्री सेंटीग्रेड इतकं असतं. आणि जो क्रिस्पर ट्रे आहे ज्यामध्ये आपण फ्रूट्स आणि व्हेजिटेबल ठेवतो तर त्या ठिकाणचं तापमान येतं 9 ते 10 डिग्री सेंटीग्रेड. दोन्ही कंपार्टमेंटसाठी 2 वेगवेगळे काय असतात, डोअर्स असतात. दोन्ही डोअरला PDP वापरलेला असतं, म्हणजे प्लास्टिक डोअर पॅनल बसवलेलं असतं. आणि त्यामध्ये सुद्धा प्रोडक्ट ठेवण्यासाठी वेगवेगळे कंपार्टमेंट्स केलेले असतात. त्याचबरोबर बॉडी आणि डोअर्स यामधनं कूलिंग लॉस होऊ नये यासाठी गॅस्केट पॅकिंगचा सुद्धा वापर केला जातो. त्यानंतर फ्रॉस्ट फ्री रेफ्रिजरेटर कम्पेअर विथ DC रेफ्रिजरेटर. आता यामध्ये पहिला जो मुद्दा आहे तो एअर सर्क्युलेशन बाय फोर्स्ड ड्राफ्ट. की फ्रॉस्ट फ्री रेफ्रिजरेटरमध्ये जे एअर सर्क्युलेशन आहे फ्रीजर कंपार्टमेंट आणि रेफ्रिजरेटर कंपार्टमेंट हे फोर्स्ड ड्राफ्ट आहे. त्या ठिकाणी फॅनचा वापर करून त्या ठिकाणी सर्क्युलेशन केलेलं आहे. आपल्याला इथे आकृतीमध्ये दिसतंय की वरचे जे फ्रीजर कंपार्टमेंट आहे तर त्या फ्रीजर कंपार्टमेंटमध्ये
वरच्या बाजूला फॅन मोटर असते आणि ती जी फॅन मोटर आहे ती फॅन मोटर काय करते तर त्याच रेफ्रिजरेटर स्पेसमधलीच हवा सक करते आणि थंड करून फ्रीजर कंपार्टमेंटला काय करते डिस्चार्ज करते. त्याचबरोबर जे काय इंटरनल डक्टिंग्स आहेत त्या इंटरनल डक्टिंग्समधनं ती जी एअर आहे ती खाली रेफ्रिजरेटर कंपार्टमेंटला येते आणि पुन्हा रेफ्रिजरेटर कंपार्टमेंटमधली जी एअर आहे ती परत रिटर्न गरम होऊन काय होते पुन्हा फ्रीजर कंपार्टमेंटमध्ये जाते. म्हणजे या ठिकाणी जे सर्क्युलेशन आहे ते फोर्स ड्राफ्ट सर्क्युलेशन आहे. 2 नंबर जे आहे ते पॉवर कन्झम्पशन इज हाय कम्पेअर विथ DC रेफ्रिजरेटर. म्हणजे फ्रॉस्ट फ्री रेफ्रिजरेटर जे आहे त्याचं पॉवर कन्झम्पशन जे आहे ते DC रेफ्रिजरेटरपेक्षा जास्त आहे कारण या ठिकाणी इलेक्ट्रिकल पार्ट्ससुद्धा काय जास्त आहेत. 3 नंबरचा मुद्दा आहे नो नीड टू मॅन्युअल डिफ्रॉस्टिंग, की या ठिकाणी डिफ्रॉस्टिंग जे आहे हे पूर्णपणे ॲटोमॅटिक होत असतं. या ठिकाणी कूलिंगसाठी कूलिंग सायकल वापरतात आणि डिफ्रॉस्टिंगसाठी हिटिंग सायकल वापरतात आणि ह्या दोन्ही ज्या सायकल्स आहेत ह्या पूर्णपणे ॲटोमॅटिक असल्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला मॅन्युअली ते मशीन चालू किंवा बंद करावं लागत नाही. 4 नंबरचा मुद्दा आहे फिन्स टाईप इव्हापोरेटर इज यूज, की जे फ्रॉस्ट फ्री रेफ्रिजरेटर आहेत त्यामध्ये जो इव्हापोरेटर वापरलेला आहे तो फिन्स टाईप इव्हापोरेटर आहे. या ठिकाणी त्या इव्हापोरेटरची कॉईल जी आहे ती कॉईल आणि त्याच्या फिन्स या दोन्ही काय असतात ॲल्युमिनियमपासून बनवलेल्या असतात. त्यानंतर पुढचा 5 नंबरचा मुद्दा आहे डिफ्रॉस्टिंग ड्युरेशन इज लेस कम्पेअर विथ DC रेफ्रिजरेटर. या ठिकाणी फ्रॉस्ट फ्रीमध्ये डिफ्रॉस्टिंगसाठी हीटर वापरला जातो आणि त्यामुळं त्या हीटरच्या हीटमुळं तो जो बर्फ आहे तो बर्फ लवकरात लवकर काय होतो मेल्ट होतो. त्यामुळं DC रेफ्रिजरेटरपेक्षा काय होतं या ठिकाणी डिफ्रॉस्टिंगचा कालावधी हा अत्यंत कमी असतो. साधारणतः DC रेफ्रिजरेटरमध्ये डिफ्रॉस्टिंगसाठी आपल्याला 5 ते 6 तास काय किमान मशीन ते बंद ठेवावं लागतं. मग अशा कंडिशनमध्ये त्यामधले पदार्थ खराब होण्याचे चान्सेस काय असतात जास्त असतात. परंतु फ्रॉस्ट फ्रीमध्ये जे डिफ्रॉस्टिंग जे आहे ते मिनिमम 15 ते 20 मिनटामध्ये काय होतं पूर्ण होत असतं. त्यामुळं आतमधले जे पदार्थ आहेत ते खराब होण्याचे चान्सेस काय असतात पूर्णपणे कमी असतात किंवा पदार्थ खराब होत नाहीतच. 6 नंबरचा मुद्दा आहे युनिफॉर्म कूलिंग ऑन ऑल कॉर्नर्स ऑफ रेफ्रिजरेटर, की फ्रॉस्ट फ्री रेफ्रिजरेटरमध्ये जे काय फ्रीजर कंपार्टमेंट आहे किंवा रेफ्रिजरेटर कंपार्टमेंट आहे तर त्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी काय असतं आपल्याला सारखं टेम्परेचर मिळतं. आणि पुढचा जो मुद्दा आहे 7 नंबरचा एअर सेन्सिंग टाईप थर्मोस्टॅट इज यूज, की या ठिकाणी जो थर्मोस्टॅट वापरलेला आहे तो एअर सेन्सिंग टाईप आहे. तो रिटर्न जाणाऱ्या एअरचं टेम्परेचर सेन्स करतो आणि त्यानुसार तो कूलिंग सायकल काय करतो ऑन आणि ऑफ ठेवतो. म्हणजेच आज आपण मित्रांनो फ्रॉस्ट फ्री रेफ्रिजरेटर म्हणजे काय आणि त्याचबरोबर असं त्याचे टेम्परेचर वेगवेगळे झोन्स आणि कम्पेअर विथ DC रेफ्रिजरेटर या मुद्द्यांचा अभ्यास केलेला आहे. थँक्यू.